नमस्कार, मी शिवाजी पाटील। आपल्याला सातारा सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये धुळवा पेरणी कशी केली जाते हे आपण माझ्या मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे। आता या व्हिडिओमध्ये भाताची पेरणी झाल्यानंतर समजा पाऊस वेळेत नाही पडला तर भाताला पाणी कसे द्यावे याच्या वेगवेगळ्या पद्धती आम्ही यावेळी अवलंबलेल्या आहेत, त्या मी आपल्याला समजावून सांगत आहे। पहा व त्याचा वापर करून पहा। या ठिकाणी पहिली पद्धत आम्ही वापरलेली होती ती म्हणजे पाणी मोकळ्या जमिनीमध्ये पाटाने सोडून पाजण्याची पद्धती आम्ही वापरलेली होती। यामध्ये आम्हाला असे आढळून आले की पाणी या ठिकाणी नीट पसरले जात नाही, जमिनीवरती नीट पसरत नाहीये, त्यामुळे छोटे छोटे पाट या ठिकाणी आपल्याला काढावे लागतात, त्यामुळे भाताचे बियाणे वाहून जाण्याची शक्यता असते, त्यामुळे त्या ठिकाणी भात नंतर लावावे लागते। याकरता आम्ही पहिल्यादा ठिबकचा वापर करून पाहिला, त्याच पद्धतीनं आम्ही छोट्या छोट्या स्प्रिंकलरचाही वापर केलेला आहे, ते आपण पुढे पाहू शकता। आम्ही या ठिकाणी तुम्हाला सोडून दिलेल्या भाताचे पाणी कसं पिलं जातं याबद्दलची माहिती घेत आहोत। आपण या ठिकाणी आपण पाहतात हे पाणी आम्ही या ठिकाणी वाप्यामध्ये सोडून दिलेलं आहे, परंतु हे एकाच बाजूने पुढे सरकताना दिसत आहे। या ठिकाणी आपल्याला हे पाणी आडवून उरलेल्या भागामध्ये न्यावे लागते, पसरावे लागते, त्यामुळे या ठिकाणचे भात हे वाहून गेले जाते, वाहून नेले जाते पाण्याबरोबर, किंवा या ठिकाणी पाट पडल्यामुळे या ठिकाणचे भात हे एकत्र होते, त्यामुळे जागा रिकामी पडण्याची या ठिकाणी शक्यता जास्त असते। हे पहा, आपण आता पाहत आहोत पाणी खोलवर खचून जाते माती त्या ठिकाणची, आणि त्या ठिकाणी आपल्याला पाट पडलेला दिसतोय, इतरत्र पाणी पसरत नाहीये, त्यामुळे आपल्याला ते पाणी पुढे काढून घ्यावे लागते। त्याच्यामध्ये छोटे मोठे पाट काढून आपल्याला हे पाणी बाजूला ज्या ठिकाणी पाणी पोहोचलेलं नाही त्या ठिकाणी आपल्याला हे असं काढून लागते। या ठिकाणी श्री संभाजी पाटील व श्री गणपती पाटील हे आपल्याला या ठिकाणी पाणी पाजताना आपण या ठिकाणी त्यांना पाहत आहोत। अशा पद्धतीनं या ठिकाणी पाणी पाट काढून आपल्याला ज्या ठिकाणी पाणी पोहोचलेले नाही त्या ठिकाणी आपल्याला हे पाणी घ्यावे लागते, त्यामुळे भात वाहून जाण्याची शक्यता दाट असते। त्याचबरोबर शेतीची इतर कामे करतानाही या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो, त्यामुळे शक्यतो दुसऱ्या दोन पद्धतींचा वापर आपण करायला हरकत नाही। या ठिकाणी अजून एक पाहतो आपण की या पद्धतीने पाणी पाजताना पाण्याची उपलब्धताही मोठ्या प्रमाणावर असायला हवी, पाण्याची उपलब्धता कमी असल्यास या पद्धतीने पाणी देणे आपल्याला सोयीचे ठरत नाही, यासाठी पाण्याची आवश्यकता जास्त असते। तुलनेने आपल्याला आपण माझ्या मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे की भाताची खोली भात जास्तीत जास्त हे 1.5-2-3 इंचापर्यंत जास्त खोलीवरती
पेरलेलं असतं, त्यामुळं जास्त जमीन गरवण्याची किंवा जास्त खोलवर पाणी जाण्याची या ठिकाणी गरज नसते, त्यामुळे ठिबक किंवा स्प्रिंकलर याकरिता पाण्याची आवश्यकता कमी भासते. 3 ते 4 इंच पाणी हे गरवून पित असतं, त्यामुळे शक्यतो त्या पद्धतीचा स्प्रिंकलर किंवा ठिबकचा वापर करण्यास कोणतीही हरकत नाही. या ठिकाणी आपण पाहत आहोत, या ठिकाणी पाणी पाजतानाही त्रास होत आहे. त्यानंतर दुसरे पाणी देण्याची वेळ आली तरी त्यावेळीही असेच पद्धत करावी लागते. त्यामुळे शक्यतो ठिबक आपण एक वेळ पसरल्यानंतर भात काढेपर्यंत त्याला हलवण्याची कोणतीही गरज नसते. त्याच्यामध्ये इतर कोणतेही काम करत नसल्यामुळे भाताच्या शेतामध्ये, त्यामुळे त्याला काही काढण्याची बाजूला घेण्याची आवश्यकता या ठिकाणी आपल्याला भासत नाही. आपण पाणी पाजलेले, पूर्वी पाणी पाजलेले, एक दिवस अगोदर पाणी पाजलेले शेत या ठिकाणी आपण पाहत आहे. अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी पाणी पाजता येईल. या ठिकाणी आपल्याला जमिनीवरती पालापाचोळ्याचे थोडे कण या ठिकाणी दिसत आहेत. तर या जमिनीमध्ये याच्या अगोदर गहू खपली अशा पद्धतीची पिके होती. त्या गहू खपली मळल्यानंतर, धान्य काढून घेतल्यानंतर जे भुसकाट म्हणतो किंवा जो राहिलेला भाग होता, तो भाग आपण या ठिकाणी जमिनीमध्ये सर्वत्र पसरलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला ते पालापाचोळा या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे 2 फायदे होतात. 1, जमिनीतील ओल टिकवून ठेवली जाते. त्याबरोबरच आपल्याला हे कुजल्यानंतर पिकाला खत म्हणूनही त्याचा वापर होतो. जमिनीचे जे उष्णता आहे ते जास्त वाढत नाही, त्यामुळं पाणी दिलेले पाणी हे जमिनीतून वाफेद्वारे बाहेर, बाष्पीभवनाद्वारे बाहेर जात नाही, हवेमध्ये जात नाही. त्याकरिता मी हे कांड जे होतं गव्हाचं राहिलेलं, खपलीचं राहिलेलं, हे पूर्ण भाताच्या जमिनीमध्ये पसरून दिलेले या ठिकाणी दिसत आहे. आपण याच्या अगोदर पाणी पाजलेले पाहत आहे. हे एक एक गुंट्याच्या आकाराचे असे छोटे छोटे या ठिकाणी वाफे बनवलेले आहेत, जेणेकरून या ठिकाणी पाणी पावसाळ्यामध्ये असेल किंवा पाजताना सोयीचे व्हावे, त्याचबरोबर पाणी साचून राहावे याकरिता एक एक गुंटा आकाराचे या ठिकाणी आपण वाफे बनवलेले आहेत. आपण या ठिकाणी आता स्प्रिंकलर कसे लावले जाते या संदर्भातील माहिती मी या ठिकाणी आपल्या भाताच्या शेतासाठी स्प्रिंकलरचे नियोजन केले होते. मी एका बाजूला स्प्रिंकलर, छोटे स्प्रिंकलर या ठिकाणी लावलेले आहेत. ते कसे लावलेले आहेत हे मी या ठिकाणी आपण पाहू शकतो. या ठिकाणी माझे बोरवेल आहे. त्या बोरवेलमध्ये बोरवेलच्या पाईपला मी होल पाडलेला आहे. त्या होलमध्ये मी हे स्प्रिंकलरची पाईप त्यामध्ये लावून दिलेली आहे.
ते आपलं गाव नेलं पहिलं काय या ठिकाणी आपण जोडणी कशी केली जाते या संदर्भात माहिती घेत आहोत. या ठिकाणी पाईपला होल पाडून पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी त्याला कॅप बसवून आपण त्याच्यामध्ये याचा निप्पल, जो छोटी पाईप आहे आपली स्प्रिंकलरची, त्याचा निप्पल आपण या ठिकाणी त्याच्यामध्ये बसवून दिलेला आहे. आपण त्याची पाईप त्यामध्ये निप्पलमध्ये बसवलेली आहे. यानंतर आपण मोटर चालू करून याला अजून आपण पुढे कोणत्याही प्रकारचे स्प्रिंकलर बसवलेले नाहीत. या ठिकाणी आपण पाहतोय की आपण या ठिकाणी स्प्रिंकलर हे बसवत आहे. स्प्रिंकलर बसवल्यानंतर अशा पद्धतीनं आपण पाहत आहे या पद्धतीनं या ठिकाणी पाणी स्प्रिंकलरने उडवले जाते. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण स्प्रिंकलर लावलेले आहेत. त्या स्प्रिंकलरमधून आपल्याला पाणी जमिनीवरती पसरताना दिसत आहे. या स्प्रिंकलरद्वारे एका स्प्रिंकलरद्वारे सर्वसाधारण 7 फूट लांब स्प्रिंकलरच्या स्प्रिंकलरपासून 7 फूट लांब एवढ्या अंतरावरती पाणी पसरवले जाते. त्यामुळे 2 स्प्रिंकलरमधील अंतर सर्वसाधारण 14 फुटाचे ठेवले जाते. 14 फूट अंतरावरती आपण या ठिकाणी 2 स्प्रिंकलर लावलेले आहेत. या स्प्रिंकलर मधून उडणारे पाणी हे जमिनीवर पडून त्या ठिकाणची जमीन चांगल्या प्रकारे भिजते, गरवते. त्यामुळे आपल्याला पाण्याची बचत होते. त्याच पद्धतीनं आपल्याला बऱ्याच गोष्टी ह्या पाणी, लाईट, त्याच पद्धतीनं कष्टाची बचत होते. पाणी पाजण्यासाठी एका ठिकाणी आपल्याला बसण्याची गरज पडत नाही. त्या ठिकाणी आपल्याला कोणत्याही पद्धतीनं पाणी इकडे तिकडे काढून पाजण्याची गरज या ठिकाणी आपल्याला पडत नाही. हे आपल्याला पाणी स्प्रिंकलरद्वारे पाणी उडताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आपण ठिबकची जोडणी केलेली आहे. ही ठिबकची जोडणी आपण या ठिकाणी पाहतोय. 1.5-2 फुटावरती आपण या ठिबकच्या पाईपा टाकून या ठिकाणी ठिबक, बाकी क्षेत्रामध्ये आपण ठिबक लावलेलं आहे. ठिबकद्वारे एक रात्र जर आपण ठिबक चालू ठेवला तर 1 एकर शेतामध्ये चांगल्या पद्धतीनं गरवून पाणी पिऊ शकता. त्यामुळे मला आवडलेली पद्धत ही ठिबक लावणे ही आहे. मी 1 एकरसाठी सध्या ठिबकचा वापर केलेला आहे.
मी शिराळा भागातील असल्यामुळे माझ्या भाषेमध्ये शिराळ भागातील शब्दांचा वापर जास्त प्रमाणात होतोय, तर कृपया हे आपण समजून घ्या. आपल्याला याच्या अधिक माहिती हवी असल्यास कृपया माझा एक ब्लॉग स्पॉट आहे, kg2pgeduall.blogspot.com या वेबसाईटला भेट देऊन कृपया आपण अधिक माहिती मिळवा. आपल्याला आपल्या प्रतिक्रिया मला कळवत जा. थँक्यू.